स्टुडंट्स, लास्ट याच्यामध्ये आपण एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंटमध्ये फॉर्मेशन ऑफ मोरुला म्हणजे याच्यामध्ये आपण बघितलं होतं की फर्टिलायझेशनमध्ये जो लास्ट आपल्याला प्रोडक्ट मिळतो झायगोट, या झायगोटचं रिपीटेड मायटोटिक डिव्हिजन होतं आणि मायटोटिक डिव्हिजन झाल्यानंतर फायनली इट फॉर्म्स अ सॉलिड बॉल लाईक 16 to 32 सेल स्टेज विच इज कॉल्ड एज द मोरुला. तर आज आपण बघणार आहोत की हा जो मोरुला आहे विच इज कन्व्हर्टेड इनटू द ब्लास्टुला, की ज्याच्यामध्ये आपण प्रोसेस जी आहे ती बघणार आहोत ब्लास्टुलेशन. आता व्हॉट इज ब्लास्टुलेशन? की ब्लास्टुलेशन म्हणजे काय? द प्रोसेस इन विच फॉर्मेशन ऑफ हॉलो मल्टीसेल्युलर ब्लास्टोसिस्ट, की ज्या प्रोसेसमध्ये हॉलो मल्टीसेल्युलर ब्लास्टोसिसचं फॉर्मेशन होतं त्याला ब्लास्टुलेशन म्हणतात. की याच ब्लास्टोसिसला विच इज ऑल्सो कॉल्ड एज द एम्ब्रियो, की त्यालाच आपण एम्ब्रियो म्हणतो. पण आता यामध्ये हिअर दीज ब्लास्टोसिस्ट विच एंटर्स इन टू द युटेरस अँड इट रिमेन्स फ्लोटिंग इन द युटेराइन कॅव्हिटी फॉर 2 to 4 days आफ्टर एंट्री. की युटेरसमध्ये एंट्री झाल्यानंतर हा जो ब्लास्टोसिस्ट आहे, हा ब्लास्टोसिस या युटेराइन कॅव्हिटीमध्ये 2 ते 4 दिवस त्या ठिकाणी फ्लोट करतो. आता बघा या मोरुलामध्ये जे आउटर लेअर ऑफ सेल्स आहेत, हिअर द आउटर लेअर ऑफ द सेल्स ऑफ द मोरुला विच फॉर्म्स अ लेअर कॉल्ड एज द ट्रोपोप्लास्ट. की याच्यामध्ये मोरुलामध्ये जे आउटर लेअर ऑफ सेल्स आहेत हे सेल्स या ठिकाणी लेअर फॉर्म करतात, त्या लेअरला म्हणतात ट्रोपोप्लास्ट म्हणतात. आता या ट्रोपोप्लास्टमधले जे सेल्स आहेत, हिअर द सेल्स ऑफ द ट्रोपोप्लास्ट विच ॲब्झॉर्ब द ग्लायकोजन रिच युटेराइन मिल्क्स, की ग्लायकोजन रिच युटेराइन मिल्क्स त्या ठिकाणी ॲब्झॉर्ब करतात आणि त्यामुळे या ब्लास्टोसिसची जी साईज आहे, हिअर द साईज ऑफ द ब्लास्टोसिस विच इज डबल, दॅट इज 0.15 मिलीमीटर टू 0.30 मिलीमीटर. की याची जी साईज आहे ती डबलमध्ये होतं, म्हणजेच 0.15 मिलीमीटर टू 0.30 मिलीमीटर. बघा आता याच्यामध्ये जो ब्लास्टोसिस्ट आहे, या ब्लास्टोसिसमधले जे सेल्स आहेत ट्रोपोप्लास्ट सेल्स, हिअर द सेल्स ऑफ द ट्रोपोप्लास्ट विच ॲब्झॉर्ब द मोर अँड मोर युटेराइन फ्लुइड, की मोर अँड मोर युटेराइन फ्लुइड त्या ठिकाणी ॲब्झॉर्ब करतात. सो दीज सेल्स बिकम्स अ फ्लॅट, की हे सेल्स कसे फॉर्म होतात या ठिकाणी फ्लॅट, and it forms a cavity called as the blastocyst cavity or the blastocyst. Means here the cells of the trophoblast absorb the more and more fluid, so the cells of the trophoblast becomes a flat and it forms a cavity called as the blastocyst cavity or the blastocyst. की याच कॅव्हिटीला आपण ब्लास्टोसिस्ट कॅव्हिटी किंवा ब्लास्टोसिल म्हणतो. आता याच्यामध्ये बघा की इनर लार्ज सेल्स, की पुन्हा या मोरुलामधले जे इनर लार्ज सेल्स आहेत, हिअर दीज इनर लार्ज सेल्स विच फॉर्म्स अ इनर सेल मास ऑर द एम्ब्रियोब्लास्ट ऑर द एम्ब्रियोनल नोब्स. की याच्यामध्ये मोरुलामधले जे इनर लार्ज सेल्स आहेत, हे सेल्स काय फॉर्म करतात? दे फॉर्म्स अ इनर सेल मास ऑर द एम्ब्रियोब्लास्ट or the embryonal knobs form करतात, की which helps for the proper development of the embryo, की जे कशामध्ये मदत करतात? which helps for the proper development of the embryo. बघा आता याच्यामध्ये here these cells, आता हे जे सेल्स आहेत inner cells mass or the embryoblast, here these cells which remains attached to the trophoblast cells, की नेहमी कशाला अटॅच असतात ह्यामध्ये? here these cells which remains attached to the trophoblast only on one side, की एका साईडला अटॅच असतात. and then these trophoblast cells, की आता बघा याच्यामध्ये जे आपण इनर सेल मास किंवा एम्ब्रियोब्लास्ट सेल जे आहेत, हे एम्ब्रियोब्लास्ट सेल्स या ट्रोपोब्लास्ट सेलच्या एका साईडला त्यामध्ये हिअर दे अटॅच टू ओनली वन साइड ऑफ द दिस लेयर ऑफ द सेल्स. बघा आता यामध्ये हिअर द ट्रोपोब्लास्ट सेल्स comes in contact with the inner cell mass, की याच्यामध्ये हे जे ट्रोपोब्लास्ट सेल्स आहेत, हे ट्रोपोब्लास्ट सेल्स कशाच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेले आहेत? या इनर सेल मास ऑर द एम्ब्रियोब्लास्ट. दीज आर कॉल्ड एज द सेल्स ऑफ रॉबर. यालाच काय म्हणतात? सेल्स ऑफ रॉबर. सेल्स ऑफ रॉबर मीन्स हिअर द ट्रोपोब्लास्ट सेल्स कम्स इन कॉन्टॅक्ट विथ द embryoblast or the inner cell mass. These are called as the cells of robber. And so at this stage the blastocyst shows the polarity. आणि या स्टेजमध्ये आपल्याला ब्लास्टोसिस्टमध्ये काय आढळून येते? पोलॅरिटी आढळून येते. आता याच्यामध्ये पोलॅरिटीमध्ये हिअर द इनर मास सेल्स विच आर प्रेझेंट, this end is called as the embryonal end.
की यामध्ये द साईड विथ द इनर सेल मास, की ज्या साईडला इनर सेल मास प्रेझेंट असतात याला एम्ब्रियोनल एंड म्हणतात. अँड द अपोजिट साईड विच इज कॉल्ड ॲज द एम्ब्रियोनल एंड, की ज्या साईडला इनर सेल मास प्रेझेंट आहे त्याला एम्ब्रियोनल एंड म्हणतात आणि त्याच्या अपोजिट साईडला म्हणतात एम्ब्रियोनल एंड. आता बघा यामध्ये आफ्टर द 7th डे, की 7th डे नंतर हिअर दीज ब्लास्टोसिस विच इज फुल्ली फॉर्म, की यामध्ये हा जो ब्लास्टोसिस आहे हा फुल्ली फॉर्म्ड असतो. नाव these blastocysts is ready for the implantation and the gastrulation, की हा जो ब्लास्टोसिस्ट आहे हा ब्लास्टोसिस्ट कशासाठी रेडी झालेला आहे, इम्प्लांटेशन करता, विच इज रेडी फॉर द इम्प्लांटेशन अँड द गॅस्ट्रुलेशन. आता याच्यामध्ये आपण बघितलं झोना पेलुसोडा जो आहे, या झोना पेलुसोडाचं जे मेन फंक्शन आहे हिअर दी झोना पेलुसोडा विच prevents the implantation of the embryo at an abnormal site, की abnormal साईडला त्या ठिकाणी एम्ब्रियोचं इम्प्लांटेशन होऊ देत नाही, त्याच्यावर प्रिव्हेंटेशन घालण्याचं काम कोण करतं, झोना पेलुसोडा करतो. त्यानंतर हिअर दिस झोना पेलुसोडा विच डज नॉट एक्सपोज द स्टिकी and the phagocytic trophoblast cells till it reaches the implantation site that is within the uterus. आणि त्याच्यानंतर हा जो झोना पेलुसोडा जो आहे तो काय होतो, रप्चर होतो. आता ब्लास्टुलेशन नंतरचा नेक्स्ट पार्ट आहे इम्प्लांटेशन. आता आफ्टर द फॉर्मेशन ऑफ द ब्लास्टोसिस्ट ऑर द एम्ब्रियो, की एम्ब्रियो किंवा ब्लास्टोसिसचं फॉर्मेशन झाल्यानंतर हिअर दीज एम्ब्रियो विच गेट एम्बेडेड इन टू द एंडोमेट्रियम ऑफ द युटेरस, की युटेरसच्या एंडोमेट्रियममध्ये तो एम्बेडेड केला जातो किंवा इम्प्लांट केला जातो. आता यामध्ये या प्रोसेसला इम्प्लांटेशनच्या प्रोसेसला जी सुरुवात आहे हिअर द प्रोसेस ऑफ द इम्प्लांटेशन विच बिगिन्स फ्रॉम द 7th डे आफ्टर फर्टिलायझेशन and end at the 10th day. Here at the end of the 10th day the embryo which get buried or implanted into the एंडोमेट्रियम ऑफ द युटेरस, की युटेरसच्या एंडोमेट्रियममध्ये त्या ठिकाणी बरीड केला जातो. आणि याच्यामध्ये हा जो एम्ब्रियो जो आहे हा एम्ब्रियो युटेरसच्या फंडस, कोणत्या रिजनमध्ये, फंडस रिजनमध्ये त्या ठिकाणी इम्प्लांट केला जातो. म्हणजे हिअर द एम्ब्रियो विच गेट इम्प्लांटेड इन टू द फंडस ऑफ द युटेरस. आता बघा याच्यामध्ये या एम्ब्रियोमध्ये जे ट्रोपोब्लास्ट सेल्स असतात हिअर दीज ट्रोपोब्लास्ट सेल्स, की या ट्रोपोब्लास्ट सेल्सचं त्या ठिकाणी रॅपिड डिव्हिजन होतं, रॅपिड डिव्हिजन ऑफ द ट्रोपोब्लास्ट सेल्स अँड दीज सेल्स फॉर्म्स 2 layers, की याच्यामध्ये हे या ट्रोपोब्लास्ट सेल्सचं रॅपिड डिव्हिजन होऊन एकूण 2 layers त्या ठिकाणी फॉर्म्स करतात, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिली लेयर आहे सिनसायटोट्रोपोब्लास्ट आणि सेकंड आहे सायटोट्रोपोब्लास्ट. आता याच्यामध्ये सिनसायटोट्रोपोब्लास्ट जी आहे हिअर दिस सिनसायटोट्रोपोब्लास्ट इज द आउटर लेयर अँड हिअर दिस लेयर ऑफ द प्रोटोप्लाझम विथ मेनी न्यूक्लियाय, की याच्यामध्ये या लेयरमधले जे सेल्स आहेत या सेल्समधील प्रोटोप्लाझम्समध्ये अनेक न्यूक्लियाय प्रेझेंट असतात. आणि पाहता यामध्ये या ट्रोपोब्लास्ट सेल्स जे असतात हिअर दीज ट्रोपोब्लास्ट सेल्स विच सिक्रेट द लायटिक एन्झाइम्स, की लायटिक एन्झाइम विच इज सिक्रेटेड बाय द ट्रोपोब्लास्ट सेल्स, देन दीज ट्रोपोब्लास्ट सेल्स रप्चर, की हे जे ट्रोपोब्लास्ट सेल्स आहेत हे ट्रोपोब्लास्ट सेल्स काय होतात, रप्चर होतात. आणि रप्चर झाल्यानंतर देन द एंडोमेट्रियल सेल्स, म्हणजे याच्यामध्ये लायटिक एन्झाइम ट्रोपोब्लास्ट सेल्स सिक्रेट करतात, then these tropoblast cells which rupture the endometrial cells and then it makes a burrows, की त्या ठिकाणी काय तयार करतात, burrows. And after this the embryo which get implant into the burrowing or the which get implant into the uterus, की त्या uterus मध्ये काय होतो, इम्प्लांट होतो. आता बघा यामध्ये at the end of the 10th day, की यामध्ये end of the 10th day the whole embryo is deeply implanted into the endometrium of the uterus and here the process of the implantation is completed, की याच ठिकाणी at the end of the 10th day, की 10th डेच्या एंडला जो एम्ब्रियो आहे हा एम्ब्रियो कुठे एम्बेडेड केला जातो, विच इज डीपली एम्बेडेड इन टू द एंडोमेट्रियम ऑफ द युटेरस, की युटेरसच्या एंडोमेट्रियम वॉल्समध्ये त्या ठिकाणी एम्बेडेड केला जातो. आणि अशा प्रकारे इम्प्लांटेशनची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस याच ठिकाणी काय होते, कंप्लीट होते. आता
याच्यामध्ये सायटोट्रोपोब्लास्ट सेल्स जे आहेत दीज आर द इनर लेअर ऑफ द सेल्स अँड दीज सेल्स रिटेन देअर सेल बाउंड्रीज, की याच्यामध्ये सायटोट्रोपोब्लास्ट जे आहेत दीज आर द इनर लेअर ऑफ द सेल्स अँड दीज सेल्स विच रिटेन देअर सेल बाउंड्रीज, की कुठे असतात ते सेल बाउंड्रीजला असतात. आता इथेच हा आपल्या इम्प्लांटेशनचा पार्ट या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. आता याच्यानंतरचा नेक्स्ट पार्ट आहे गॅस्ट्रुलेशन, की ज्या प्रोसेसमध्ये हिअर द ब्लास्टुला विच गेट कन्व्हर्टेड इन टू द गॅस्ट्रुला, की ज्या गॅस्ट्रुलामध्ये आपल्याला एकूण फेट ऑफ 3 जर्मिनल लेयर्स, की एकूण 3 जर्मिनल लेयर्स आपल्याला बघायचे आहेत. तर हा जो टॉपिक आहे गॅस्ट्रुलेशनचा हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थँक्यू.